बरं, कुडाळ मालवण मतदारसंघ जिकडचे विद्यमान आमदार वैभव नाईक आहेत आणि त्याच वैभव नाईकांच्या मतदारसंघातून नारायण राणेंनी 26,000पेक्षा अधिकचं मताधिक्य घेतलंय. वैभव नाईकांसाठी पुढे ही धोक्याची घंटा समजायची का? चिन्मय, खरं तर कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाकडनं एवढ्या लीडची अपेक्षा कदाचित नव्हती, परंतु निलेश राणे यांनी मागील कित्येक वर्षात या म्हणजे मागील 3 वर्ष निलेश राणे ज्या पद्धतीनं कुडाळ मालवणमध्ये राबतायत, लोकांपर्यंत पोचतायत, लोकांची कामं करतायत, त्याचं खऱ्या अर्थानं फलित हे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळालं असं म्हणायला हरकत नाही. अगदी त्यांच्या सोबतीनं असलेले दत्ता सामंत असतील, रणजित देसाई असतील आणि इतर सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व राणेप्रेमी या सर्वांनी एकूणच या लोकसभा निवडणुकीमध्ये केलेलं काम आणि मागील जवळपास 3 वर्षापेक्षा अधिक कालावधी निलेश राणेंनी कुडाळ मालवण या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण स्वतः राहून म्हणजे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाला विरोधी पक्षाचा वाली म्हणून निलेश राणे यांचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागेल. अर्थात या मतदारसंघाचे निलेश राणे वाली ठरलेत आणि म्हणूनच कुठंतरी राणेंच्या पाठीशी या मतदारसंघाची ताकद उभी राहिली. एक पहिला मुद्दा या विश्लेषणाच्या माध्यमातून सांगता येईल. खरं तर चिन्मय 2014ची निवडणूक लक्षात घे, त्यानंतर 2019ची खरं तर राणेंना हरवून वैभव नाईक हे संपूर्ण महाराष्ट्रात जायंट किलर म्हणून ठरलेत. कुडाळ मालवण मधील जनतेत आपण जेव्हा जात होतो, पोचत होतो, त्यावेळी राणेंनी दिलेली भावनिक साथ ही शेवटची निवडणूक म्हणून दिलेली राणेंच्या भावनिक साथला ज्या मतदारसंघानं राणेंना पराभव दाखवला होता, खरं तर चिन्मय त्याच मतदारसंघानं पुन्हा एकदा नारायण राणेंना विजय दाखवलाय असं म्हणायला हरकत नाही. हे खरं तर कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचं श्रेय. याचं कारण चिन्मय असं आहे की चिपळूण म्हणजे चिपळूणच्या विषयावर जेव्हा आपण येऊ तेव्हा चिपळूणबाबत बोलू. चिपळूण मतदारसंघात राणे मायनसमध्ये, कुणालाही अपेक्षा नव्हती की चिपळूण मतदारसंघातनं मायनस भेटेल, पण तिथं जे मायनस झालं ना चिन्मय, ते मायनस मात्र या ठिकाणी कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघानं, सावंतवाडीनं, कणकवलीनं या 3 मतदारसंघांना अर्थात सिंधुदुर्ग जिल्ह्यानं हे सर्व मायनस भरून काढलं असं म्हणायला हरकत नाहीये. खरं तर राणेंच्या भावनिक साधेला कुडाळ मालवण वासियांनी प्रचंड अशी साथ दिली, प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादामुळेच कुठंतरी 26,000चं लीड हे मिळालं. तुझा प्रश्न आहे, ही आमदार वैभव नाईकांसाठी धोक्याची घंटा आहे का? चिन्मय, खरं तर पत्रकार म्हणून नेहमी काही गोष्टी स्पष्ट बोलल्या जाव्यात आणि त्याच आपण कोकणशाहीच्या माध्यमातून नेहमी बोलतो, आजच बोलतो असं नाही. निश्चित ही आमदार वैभव नाईकांसाठी धोक्याची घंटा आहे. कारण की ज्या विधानसभा मतदारसंघाचं 10 वर्ष आमदार वैभव नाईक नेतृत्व करतायत, त्यांच्या मतदारसंघातनं नारायण राणेंना थेट मतदान होणं आणि 26,000चं लीड मिळणं ही आमदार वैभव नाईकांसाठी निश्चितच धोक्याची घंटा आहे. सर्वात महत्त्वाचं चिन्मय याच्यातलं विश्लेषण एक करता येण्यासारखं आहे ते म्हणजे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ असेल, कणकवली आहे, देवगड आहे, त्याचप्रमाणे आपला सावंतवाडी आहे, तिकडे राजापूर, रत्नागिरी, चिपळूण आहे. या दोन्ही जिल्ह्यातनं ही लोकसभेची निवडणूक होती. लक्षात घे, या निवडणुकीमध्ये दस्तूर खुद्द नारायण राणे निवडणुकीच्या रिंगणात होते. राणेंना प्रत्यक्ष मतदान करण्याची रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातल्या मतदारांना पहिल्यांदा संधी मिळत होती आणि त्या संधीचं फायदा किंवा सोनं हे अर्थात मतदारांनी केलंय, अर्थात राणेंच्या गळ्यात विजयाची माळ घालून. हे चिन्मय नाकारून चालणार नाही. कुडाळ मालवणमध्ये सुद्धा सुरुवातीला मी जे ॲनालिसिस केलं, ज्या मतदारसंघामध्ये राणेंना पराभव पत्करावा लागला होता तोच मतदारसंघ पुन्हा एकदा राणेंच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलेलं चित्र या निवडणुकीमध्ये पाहायला भेटलं. राणेंच्या भावनिक साधला प्रतिसाद देण्याचं काम कुडाळ मालवणवासियांनी केलंय. वैभव नाईकांसाठी निश्चित धोक्याची घंटा आहे. लोकसभेत चिन्मय ज्या पद्धतीनं मतदान होतं तेच मतदान विधानसभेत होईल असं नसतं.
त्याच्यामुळे हे मिळालेलं मताधिक्य निलेश राणेंना देखील पुढील विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत टिकवणं आणि ते वाढवणं हे निलेश राणेंसाठी, एकूणच भारतीय जनता पार्टीसाठी, निलेश राणेंच्या सर्व सहकाऱ्यांसाठी तितकंच चॅलेंजिंग आहे. हे सुद्धा सत्य आहे. एकूणच चिन्मय, कुडाळ मालवणवासी राणेंच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेलं चित्र या लोकसभा निवडणुकीत पाहायला भेटलं एवढं निश्चित आहे. बरं, कुडाळ मालवणमधून नारायण राणेंना मिळालेलं हे मताधिक्य विधानसभेसाठी कितपत फायदेशीर ठरेल? मी आताच चिन्मय या प्रश्नाचा शेवट करताना बोललो की विधानसभेसाठी लोकसभेमध्ये मिळालेलं मतदान, लोकसभेमध्ये विनायक राऊत जे 2 टर्म खासदार राहिलेत त्यांच्या विरोधामध्ये शेवटच्या 15-20 दिवसात मतदानाच्या अगोदर नाव जाहीर झालं ते दस्तूर खुद्द नारायण राणे यांचं. राणेच उमेदवार या ठिकाणी आल्यानंतर खरं तर विनायक राऊत काही पटीनं बॅकफूटवरती गेलेलं चित्र पाहायला भेटलं. कदाचित राणे उमेदवार नसते तर या मतदारसंघात चित्र वेगळंही पाहायला भेटलं असतं असं राजकीय समीक्षक सांगतायत. हे सत्य आहे. चिन्मय, सर्वात महत्त्वाची गोष्ट यामध्ये विधानसभेला, लोकसभेला मतदान जे होतं त्याचं म्हणजे आता कुडाळ मालवणमध्ये 26,000चं मताधिक्य राणेंना मिळालंय. विधानसभेला हे 26,000चं मताधिक्य पुढे सरकेल, फॉलो होईल असं नाहीये. याच्यासाठी मी बोलल्याप्रमाणे निलेश राणेंना देखील हे मताधिक्य टिकवणं हे चॅलेंजिंग आहे. आमदार वैभव नाईकांसाठी निश्चित ही धोक्याची घंटा आहे. त्यामुळे आमदार वैभव नाईकांना देखील सावध राहावं लागेल पुन्हा जर 3ऱ्या टर्ममध्ये निवडून यायचं असेल तर. पण एक मात्र सत्य आहे चिन्मय, एकूणच लोकसभे निवडणुकीमध्ये मिळालेलं मतदान भले विधानसभेमध्ये त्याच ताकदीनं पुढे जाईल नाही जाईल हे विधानसभेमध्ये देखील पाहायला भेटणारच आहे. पत्रकार म्हणून आपण विश्लेषण करतोय आणि ज्या विश्लेषणाला निश्चित आधार आहे. चिन्मय, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं राणे उभे होते आणि राणेंच्या पाठीशी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा उभं राहिलेलं चित्र पाहायला मिळालं एवढं नक्की आहे. बरं, या निमित्ताने अजून एक प्रश्न समोर येते. विनायक राऊतांना हरवून वडिलांनी मुलाच्या पराभवाचा बदला घेतला. पुढे वैभव नाईकांना हरवून कुडाळ मालवणमधून मुलगा वडिलांच्या पराभवाचा बदला घेईल का? काय वाटतं? नाही चिन्मय, याचं खरं तर तुला मी एक सांगू का, तू एक महत्त्वाचा प्रश्न विचारलास असं म्हणायला हरकत नाहीये. परंतु येणारा काळ आहे म्हणजे आत्ताच्या घडीला कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातनं 26,000चं मताधिक्य राणेंना मिळणं हीच मुळात निलेश राणे जर या विधानसभा मतदारसंघाचे पुढे जाऊन उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी ती प्लस गोष्ट आहे. फक्त मी सुरुवातीपासून बोलतोय ती की निलेश राणेंना हे 26,000चं मताधिक्य टिकवावं लागेल आणि ते वाढवावं लागेल. त्याच्यासाठी काय प्रयत्न करायचे असतील, अर्थात त्यासाठी निलेश राणे तितकेच कार्यक्षम नेतृत्व आहे. म्हणजे मी निलेश राणेंबाबत ऑफ स्क्रीन ऑन स्क्रीन बोलताना मी नेहमी सांगतो, बाहेरून जरी ते कडक वाटले तरी आतनं दिलदार मनाचा तो राजा माणूस आहे. हे सर्वांना माहिती आहे. आमदार वैभव नाईक देखील प्रत्येकांच्या सुखदुःखात घरात पोचणारं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे आमदार वैभव नाईकांसाठी धोक्याची घंटा आहे. वैभव नाईकांना सावध राहावं लागेल. निलेश राणेंना मात्र प्लस गोष्ट आहे, मिळालेलं मताधिक्य टिकवणं आणि ते पुढे घेऊन जाणं विधानसभेपर्यंत, त्याच्यामध्ये पुन्हा वाढ करणं निश्चित हे चॅलेंजिंग राहणार आहे. हे सुद्धा तितकंच सत्य आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.